Good afternoon. Okay, in last lecture we discussed about a theorem of parallel axis. In this lecture we study a theorem of perpendicular axis. So just revise the theorem of parallel axis. Theorem of parallel axis is for a rigid body. Okay, any rigid body साठी आपण हा theorem घेतो, theorem of parallel axis. एखाद्या बॉडीचा एक ऍक्सिस जर फिक्स असेल तर त्याचा मोमेंट ऑफ एनर्जी आपण डिटरमाइन करू शकतो आणि त्याला आपण ऍक्सिस पासिंग थ्रू द सेंटर. When there are symmetric shape bodies, then we consider the moment of inertia of a axis passing through the center of mass. Okay, so we know the moment of inertia of axis passing through the center of mass. आपल्याला तो माहिती आहे असं कन्सिडर करून आपण त्याला पॅरलल असणारा कुठल्याही ऍक्सिसचा मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड करू शकतो. म्हणून आपण थेरम घेतो, थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस. ओके, सो थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस स्टेट दॅट the moment of inertia of a body about a given axis of rotation is the sum of moment of inertia of a body about an axis passing through center of mass and the product of mass of body and the square of distance between two parallel axes. ओके, याला आपण काय म्हणूया, स्टेटमेंट. सो स्टेटमेंट इथे तुम्हाला दिलेला आहे. स्टेटमेंट मध्ये दोन टर्म्स येतात. एका टर्म मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया आय सी, याला मोमेंट ऑफ इनर्शिया आय सी म्हणतात, आणि जो दुसरा आहे तो आहे प्रोडक्ट मास आणि दोन ऍक्सिस मधले जे डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सचा स्क्वेअर. तर मोमेंट ऑफ इनर्शिया एनी ऍक्सिसचा ओ पॉइंट मधून जाणारा जो ऍक्सिस आहे ओ पॉइंट मधून त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आय ओ इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. ओके, सो तुम्हाला तीन स्टेप मध्ये याचं स्टेटमेंट आपण लिहितो. पहिलं स्टेप म्हणजे काय, हा आय ओ च तुम्हाला सांगायला लागेल. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए रिजिड बॉडी अबाउट एनी ऍक्सिस ऑफ रोटेशन इज द सम ऑफ, दुसरी टर्म काय सांगणार, मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ अ रिजिड बॉडी अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास, अँड कोणाची सम आहे, सेकंड टर्म द प्रोडक्ट मास ऑफ द बॉडी अँड स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ऍक्सिस. ओके, त्याचं प्रूफ घेण्यासाठी आपण काय कन्सिडर केलं, एक स्मॉल इलेमेंट कन्सिडर केला त्या बॉडीचा, डी या ठिकाणी ठेवलेला आहे. देन फाइंड द डिस्टन्स फ्रॉम O and from C, so that is DO and DC. Then draw a perpendicular from point D on OC produce. OC पुढे प्रोड्यूस केली त्याच्यावरती आपण perpendicular draw केला. So this is the information of the figure. Then by using the definition of moment of inertia, so moment of inertia of a body about an axis O is IO. So IO is an integration dm mass साठी आणि डिस्टन्स किती आहे do स्क्वेअर. ओके, बाय डेफिनेशन हे आपण लिहू शकतो. सिमिलरली फॉर सी पॉइंट IC इज इक्वल टू इंटिग्रेशन dc स्क्वेअर dm. ओके, हे दोन फॉर्म्युले आपल्याला मिळाले. त्यानंतर काय केलं, पायथागोरस थेरम यूज केलं फॉर ए बिग राईट अँगल ट्रायंगल दॅट इज DCO. या ट्रायंगल साठी लिहिलं तुम्ही, बट this C is the C point is from, or this is N, that point is N. So D and O and this is point C. So this ON, okay, this ON is a dividation of 2, that is OC plus CN. By using Pythagoras theorem and by using this OC plus CN square expansion of bracket, we solve the theorem. theorem आपण सॉल्व केला. ओके, इथे एक्सपान्शन यूज केलं. a प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर असताना a स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी यूज केलं, आणि दुसरा जो छोटा राईट अँगल ट्रायंगल आहे त्याचा यूज करून एक मिनिट, जो छोटा राईट अँगल ट्रायंगल आहे त्याचा यूज करून
ओके. छोटा राईट अँगल ट्रायंगल जो आहे त्याचा यूज करून आपण छोटा राईट अँगल ट्रायंगल घेतला. अरे ओके. छोटा राईट अँगल ट्रायंगल आपण कन्सिडर केला आणि तो ट्रायंगल आहे डी एन सी. या ट्रायंगल मध्ये आपण दिस डी सी स्क्वेअर इज इक्वल टू डी एन स्क्वेअर प्लस एन डी स्क्वेअर हे यूज केलं आणि डी सी स्क्वेअर आपण रिप्लेस केलं. ओके. याच्याऐवजी आपण काय लिहिलं डी सी स्क्वेअर. देन दिस सीओ स्क्वेअर टू एन सी. सीओ सीओ इज नथिंग बट द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलेल ऍक्सिस. त्याच्याऐवजी आपण एच पुट केलं आणि तुम्हाला मिळालं आय ओ इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ डी सी स्क्वेअर डीएम प्लस एच स्क्वेअर इंटिग्रेशन डीएम प्लस 2h इंटिग्रेशन एन सी डीएम. आणि आपण व्हॅल्यू पुटअप केल्या तुम्हाला मिळालं आय ओ इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर प्लस टू एच इंटिग्रेशन एन सी. Okay, then in this way we prove the theorem. So in that theorem, या theorem मध्ये आपण या theorem मध्ये just a minute. या theorem मध्ये आपण इंटिग्रेशन एन सी डीएम हा जो आहे याला आपण झिरो कन्सिडर केले. का झिरो कन्सिडर केले? बिकॉज मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ए पॉइंट whole body mass concentrate, that point is C point. So integration about the center of mass point is considered as distribution of mass is zero. Therefore integration NCDM is equal to zero. Therefore remaining part is IO is equal to IC plus MH square. So this is the theorem of parallel axis. Already we discussed in last lecture. Now in today's lecture we discuss the theorem, next theorem. So theorem is a theorem of perpendicular axis. कुठला theorem आपण consider करतोय? Theorem of perpendicular axis. So in that theorem there are three perpendicular axis. किती axis आहेत? तीन axis आहेत. ओके. त्यातले जे दोन axis आहेत हे दोन axis in the plane. बॉडी जी कन्सिडर केली आहे सो दॅट बॉडी इज अ लॅमिनार बॉडी. बॉडी कसली आहे? लॅमिनार. सो दिस परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम इज यूज ओनली फॉर ए टू डायमेन्शनल स्ट्रक्चर बॉडी. कोणासाठी आहे? तर टू डायमेन्शनल स्ट्रक्चर असणाऱ्या बॉडीसाठी. फॉर एक्झाम्पल पेपर, प्लेन पेपर. सो पेपर इज अ टू डायमेन्शनल स्ट्रक्चर. सो दिस परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम इज यूज फॉर ए लॅमिनार बॉडी. कोणासाठी आहे हा? लॅमिनार बॉडी. सो देर आर थ्री परपेंडिक्युलर ऍक्सिस. त्यातले दोन जे आहेत ते दोन ऍक्सिस एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत आणि इन द प्लेन आहेत. आणि थर्ड जो ऍक्सिस आहे दॅट थर्ड ऍक्सिस इज परपेंडिक्युलर टू लॅमिनार बॉडी. ओके. लॅमिनार बॉडीला एकच ऍक्सिस परपेंडिक्युलर कन्सिडर केला, झेड ऍक्सिस. ओके. सो बाय युझिंग दिस थेरम वी से दॅट द बॉडी इज, आतापर्यंत आपण असं कन्सिडर केलं की बॉडी एकाच ऍक्सिस मधून रोटेट होते. ओके. But by using this theorem, we say that body is rotate in a any one of the axis. That three. त्या तीन पैकी कुठल्याही एका ऍक्सिस मधून आपण बॉडी रोटेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल कॉइन. तुम्ही कॉइन घ्या, 1 रुपीज 2 रुपीज कॉइन. सो दॅट कॉइन इज रोटेट इन एनी ऍक्सिस. तुम्ही त्याला हॉरिझॉन्टली पण फिरवू शकता आणि कुठलाही ऍक्सिस जरी तुम्ही दिला तर त्याला तुम्ही रोटेट करू शकता. So this body is capable to rotate in any three of one axis. Okay. So theorem बघा. So theorem is Iz is equal to Iy plus Ix. So what is Iz? So Iz is nothing but moment of inertia. Iz कोण आहे? Iz is the moment of inertia of that body, laminar body passing through point O about Z axis. ओके. त्या बॉडीचा मोमेंट ऑफ एनर्जी आपण कोणासाठी? झेड ऍक्सिस साठी. ओके. देन आय एक्स आणि आय वाय, दिस टू ऍक्सिस आर परपेंडिक्युलर टू इच अदर बट इन द प्लेन. हे दोन ऍक्सिस प्लेन मध्ये आहेत आणि हा कसा आहे? परपेंडिक्युलर टू प्लेन. अँड दिस थ्री आर परपेंडिक्युलर टू इच अदर.
तीन ऍक्सिस एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. याचं जर तुम्हाला एक्झाम्पल घ्यायचं असेल तर आपल्या घरामध्ये जो कॉर्नर आहे, कोपरा, तर त्या कोपऱ्याचं एक्झाम्पल घ्या. तीन ऍक्सिस एकमेकांना त्या ठिकाणी परपेंडिक्युलर असतात. ओके, त्यातला एक ऍक्सिस कसा आहे, तर त्या प्लेनला जर तुम्ही सिलिंग कन्सिडर कराल, छत कन्सिडर कराल, तर तुमचा जो घराचा कोपरा खाली येतो तो जो आहे तो झेड ऍक्सिस कन्सिडर करा, आणि जे वरचे राहिलेले दोन आहेत ते एक्स आणि वाय ऍक्सिस कन्सिडर करा. ओके, देन द थिअरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस स्टेटमेंट बघा. इट स्टेट दॅट द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए लॅमिनार ऑब्जेक्ट अबाउट एन ऍक्सिस झेड, झेड मधून जाणाऱ्या ऍक्सिस साठी परपेंडिक्युलर टू प्लेन, हा ऍक्सिस कसा आहे, प्लेनला परपेंडिक्युलर. मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ लॅमिनार बॉडी अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू पॉइंट झेड, so that axis is perpendicular to plane is equal to the sum of दोघांची सम आहे आय वाय आणि आय एक्स, द सम ऑफ मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ऍक्सिस, दोन ऍक्सिस एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत एक्स आणि वाय, त्यांच्या मोमेंट ऑफ एनर्शियाची सम. ओके, अँड ऑल दीज थ्री ऍक्सिस बीइंग कॉन्क्रंट, ते सगळे तीनही ऍक्सिस एकमेकांना एका पॉइंट मध्ये इंटरसेप्ट होतात. दॅट पॉइंट इज ओ पॉइंट. सो that three axes are concurrent, so that three axes are mutually perpendicular to each other. So it is very easy theorem. Theorem is perpendicular axis theorem. हा theorem कसा आहे, perpendicular axis theorem आहे. ओके, so हा theorem कोणासाठी युजफुल आहे, this theorem is useful for laminar bodies only. कोणासाठी आहे हा, लॅमिनार बॉडी साठी. ओके, सो दॅट इज आय झेड इज इक्वल टू आय वाय प्लस आय एक्स, किंवा तुम्ही आय एक्स प्लस आय वाय पण लिहू शकता. आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय असंही लिहू शकता. ओके, बघा यातला जो झेड ऍक्सिस आहे हा प्लेनला परपेंडिक्युलर आहे, आणि दोन जे ऍक्सिस आहेत एक्स आणि वाय हे प्लेन मध्ये आहेत, ते प्लेनला परपेंडिक्युलर नाहीत. एक्स आणि वाय ऍक्सिस ते कसे आहेत, इन द प्लेन आहे. ओके, सो परपेंडिक्युलर असणारा जो ऍक्सिस आहे त्याच्यासाठी आपण लॅमिनार बॉडीचं मोमेंट ऑफ इनर्शिया काढतोय, आणि तो मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजेच काय, राहिलेल्या दोन ऍक्सिसच्या मोमेंट ऑफ इनर्शियाची सम. ओके, पण तुम्हाला स्टेटमेंट मध्ये हे सांगायला पाहिजे की एक्स आणि वाय एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत, आणि नंतर तिघही एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ कॉन्क्रंट ऍक्सिस. सो दे आर ऑल थ्री बीइंग कॉन्क्रंट टू इच अदर. ओके, सो स्टेटमेंट परत एकदा बघा. The perpendicular axis theorem is useful only for a laminar bodies. बघा, लॅमिनार बॉडीज, त्याला प्लेन लॅमिना म्हटलं तरी चालतं. सो theorem of perpendicular axis state that the moment of inertia of a plane lamina about an axis perpendicular to its plane is equal to the sum of moment of inertia about two mutually perpendicular axes, and they three axes are concurrent to each other, or all the three axes being concurrent असंही म्हणू शकता. किंवा दुसऱ्या वर्ड मध्ये मी अजून एक सांगते तुम्हाला. द मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ अ लॅमिनार बॉडी अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन इज इक्वल टू the sum of moment of inertia of two mutually perpendicular axes in the plane, and they are meet to each other where the first axis cuts the lamina. बघा, याला म्हणूया आपण पहिला ऍक्सिस, हा लॅमिनाला कट करून गेला. ओके, त्याचा मोमेंट ऑफ एनर्जी आय झेड, आणि आय एक्स आणि आय वाय हे असे ऍक्सिस आहेत ते एकमेकांना कुठं इंटरसेप्ट होतात, where the first axis cuts the lamina. पहिला ऍक्सिस ज्या ठिकाणी लॅमिनाला कट करतो त्या ठिकाणी हे दोघे एकमेकांना भेटतात. ओके, therefore they three are mutually perpendicular to each other. ओके, दुसऱ्या वर्ड मध्ये पण लिहिलेलं बरोबर आहे. बघा स्टेटमेंट परत एकदा. द मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ ए प्लेन लॅमिना अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. याचा अर्थ बघा, लॅमिनाचा मोमेंट ऑफ एनर्जी आपण कुठल्या ऍक्सिस साठी, लॅमिनाला परपेंडिक्युलर असणाऱ्या ऍक्सिस साठी. मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ ए प्लेन लॅमिना अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन म्हणजे कोण, आय झेड, is equal to the sum of moment of inertia of two mutually perpendicular axes. Okay, they are intercept each other
where the first axis cuts the lamina. ते एकमेकांना कुठे भेटतात? पहिला ऍक्सिस ज्या ठिकाणी लॅमिनाला कट करतो त्या ठिकाणी. तुम्ही हे स्टेटमेंट लिहिलं तरी बरोबर आहे. किंवा दुसऱ्या वर्ड मध्ये इथं दिलेले इट्स स्टेट दॅट द मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ अ लॅमिनार ऑब्जेक्ट अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू द plane is the sum of moment of energy of two mutually perpendicular axes in the plane किंवा in its plane all the three axes being congruent. ओके, हे लिहा. किंवा दुसरं कुठलं? मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ ए प्लेन लॅमिना about an axis perpendicular to its plane is equal to the sum of moment of inertia of two mutually perpendicular axes. They are intercept each other at a point where perpendicular axis cuts the lamina. Okay, so कुठलंही स्टेटमेंट तुम्ही लिहिलं तरी ते बरोबर आहे. ओके, तर व्हेरी इझी. आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. त्यातला झेड ऍक्सिस जो आहे तो प्लेनला परपेंडिक्युलर आहे. फॉर एक्झाम्पल आता इकडे बघा, हा जो हात आहे त्याला प्लेन कन्सिडर करा. palm of this hand, so it is considered as a plane. Say then this axis, this black color plane is a z axis. हा z axis आहे. ओके, हा प्लेनला परपेंडिक्युलर आहे. आणि दुसरा जो ऍक्सिस आहे हा इकडे कन्सिडर करा x, आणि यालाच परपेंडिक्युलर असणारा y, तो पण प्लेन मध्ये. म्हणजे x आणि y इन द प्लेन आहेत आणि z परपेंडिक्युलर टू द प्लेन आहेत. आणि तिघही एकमेकांना एकाच पॉइंट मध्ये कट करतात. So it is called as the laminar body and construction for the theorem. Okay, then आता याचं प्रूफ आपल्याला लिहायचं आहे. आता याचं प्रूफ लिहिण्या अगोदर तुम्हाला लॅमिनार बॉडीज म्हणजे काय, दिस थेरम इज रिलेटेड फॉर ए मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ लॅमिनार ऑब्जेक्ट. लॅमिनार म्हणजे थोडक्यात ज्याला तुम्ही लॅमिनेशन करू शकता. कशाला लॅमिनेशन करू शकता तुम्ही? जे थीन आहे, फॉर एक्झाम्पल लीफ, पान आहे एखादं पान, किंवा रिंग कन्सिडर करा. रिंगला पण आपण लॅमिनेट करू शकतो. किंवा डिस्क आहे, थोडक्यात 2 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. ओके, ज्याची थिकनेस खूप कमी आणि लेंथ जास्त आहे, असे ऑब्जेक्ट यांना आपण लॅमिनार ऑब्जेक्ट असं म्हणतो. ओके, सो दिस इज रिलेटेड फॉर ए लॅमिनार. आणि 3 ऍक्सिस असतात ह्याच्यामध्ये. त्यातले 2 ऍक्सिस इन द प्लेन इथे दिसते बघा, रेड कलरचे, एक्स आणि वाय इन द प्लेन आहे आणि झेड त्याला परपेंडिक्युलर आहे. ओके, सो कन्स्ट्रक्शन असं आहे त्याचं. देन झेड ऍक्सिस परपेंडिक्युलर आहे आणि एक्स वाय इन द प्लेन आहे. त्याच्यासाठी एक्झाम्पल दिले तुम्हाला. रुपीज कॉइन जर तुम्ही घेतला तर तो रोटेट तुम्ही कुठल्याही ऍक्सिस मध्ये करू शकता. इन जनरल आपण फक्त एकच ऍक्सिस ऑफ रोटेशन कन्सिडर करतो बॉडीला, पण या ठिकाणी 3 केले, त्या 3ही मधून बॉडी तुमची रोटेट होऊ शकते. ओके, देन आता आपल्याला प्रूफ लिहायचंय. फॉर द प्रूफ साठी डिस्क्रिप्शन बघा. Consider a mass element dm located at point P. Okay, first consider a laminar body. Laminar body consider करा. For laminar body having mass m, त्या बॉडीचं मास किती? कॅपिटल M. Now consider the small element of that body. त्या बॉडीचा एक स्मॉल इलेमेंट आपण कन्सिडर केला. So that element is placed at a point P. P पॉइंट जवळ ठेवलाय. ओके, पॉइंट P जवळ ठेवणारा जो एलिमेंट आहे त्याचं मास आहे dm. ओके, सो दिस बॉडी इज मेड अप ऑफ ए लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स हॅव्हिंग मास सेम. सगळ्या पार्टिकलचं मास सेम आहे, त्यातलं dm आपण कन्सिडर केलं. सो dm इज प्लेस्ड ॲट अ पॉइंट P. नाउ draw a perpendicular from point P on y axis that is n and on x axis that is m. आपण काय केलं? P पॉइंट मधून परपेंडिक्युलर टाकले. एक्स ऍक्सिस वरती टाकला m आणि y ऍक्सिस वरती टाकला n. ओके, देन जॉईन OP आपण जॉईन करून घेतलं. बघा आता व्यवस्थित लक्ष द्या नीट. तर पॉइंट P जो आहे तो पॉइंट P, तुमचा पॉइंट P, हा पॉइंट P इकडून ऍक्सिस तुमचं जातोय z. ओके, झेड ऍक्सिस इकडे तुमचा x, इकडे y कन्सिडर करा, किंवा इकडे x इकडे y. सो दिस झेड ऍक्सिस पासून तुम्ही काय केलंय? जोडून घेतला त्याला O. सो दॅट इज OP. इकडून परपेंडिक्युलर टाकला y वरती n, इकडून टाकला m. ओके, आता पॉइंट P च y ऍक्सिस पासून डिस्टन्स किती आहे? y ऍक्सिस पासून डिस्टन्स OM किती आहे? OM किंवा OP. OM जेवढं तेवढंच OP आहे. ओके,
सो हे एक्स ऍक्सिस वरती आहे म्हणून मी याला एक्स म्हटलं, याला काय म्हटलं एक्स. सो पॉइंट पी च वाय पासून डिस्टन्स किती आहे एक्स आणि पॉइंट पी च एक्स ऍक्सिस पासून डिस्टन्स ओ एन आहे, किती येते ओ एन. आता ओ एन कशावरती मोजायचं वाय वरती, हे किती आहे वाय म्हणून हे पण किती वाय. याचा अर्थ पॉइंट पी च एक्स पासून डिस्टन्स किती आहे वाय आणि पॉइंट पी च वाय पासून डिस्टन्स किती आहे एक्स आणि पॉइंट पी च झेड पासून डिस्टन्स आहे आर, त्याला आपण आर कन्सिडर करूया. तर तीन आपल्याला डिस्टन्स लागतात, कळतंय ना तुम्हाला डिस्टन्स कशासाठी लागतात. तर डिस्टन्सचा स्क्वेअर आणि मास यांचा जर प्रोडक्ट घेतला तर तुम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया भेटतं, बरोबर. मग आपल्याला डिस्टन्स अगोदर फिक्स करून घेतली पाहिजेत. मग डिस्टन्स साठी आपण काय कन्सिडर केलं, पी पॉइंटचं वाय पासून डिस्टन्स एक्स आहे आणि पी पॉइंटचं एक्स पासून डिस्टन्स वाय आणि झेड पासूनचं डिस्टन्स आर कन्सिडर केलं. ओके, देन the distance from point P y for x axis and x for y axis. okay, then आता जर तुम्ही बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायला गेला, आपण एका पॉइंटचा घेतला, पॉइंट पी चा एक्स ऍक्सिस साठी किती येणार, एक्स ऍक्सिस साठी मोमेंट ऑफ इनर्शिया पॉइंट पी चा, फक्त पॉइंट पी चा आय एक्स इज इक्वल टू वाय स्क्वेअर डी, किती येणार आय एक्स इज इक्वल टू वाय स्क्वेअर डीएम, फक्त पॉइंट पी चा. पूर्ण बॉडीचा घ्यायचा असेल तर इंटिग्रेशन घ्यायचं. ओके, सो होल बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया एक्स ऍक्सिस साठी पॉइंट पी पासून डिस्टन्स किती एक्स वाय म्हणून काय काढलं तुम्ही इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम, याला म्हणायचं आय एक्स. तसंच आय वाय पूर्ण बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया वाय ऍक्सिस साठी किती येईल, तर हे डिस्टन्स किती आहे बघा एक्स आहे, सो दॅट इज एक्स स्क्वेअर डीएम. सो फर्स्ट राईट दीज थ्री फॉर्म्युलेज, तीन फॉर्म्युले लिहून घ्या तुम्ही. आय एक्स इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम, आय वाय इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम आणि आय झेड म्हणजेच कोण इंटिग्रेशन आर स्क्वेअर डीएम म्हणा, किंवा जर तुम्हाला आर डिटरमाइन करायचं असेल, बघा आता लक्ष द्या इकडं, आर डिटरमाइन करायचं आहे, हे परपेंडिक्युलर आहे आणि हे डिस्टन्स हा पॉइंट पी, हे परपेंडिक्युलर डिस्टन्स एक्स, दिस इज द आर, हा झेड ऍक्सिस इथून जातोय अँड दिस डिस्टन्स इज वाय. सो बाय युजिंग पायथागोरस थेरम यूज करा. सो पायथागोरस थेरम यूज केलं तर आर स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. ओके, म्हणजे हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स आर स्क्वेअर लिहा, आर स्क्वेअर डीएम लिहा किंवा in the bracket x square plus y square dm. Okay, same. Okay, then if we consider the third moment of inertia for iz चा moment of inertia consider करा. So हा moment of inertia consider केला, iz is equal to integration r square dm, replace this r square by x square plus y square dm, then this integration is put over x and y separately. एकदा x साठी लिहा इंटिग्रेशन x square dm plus integration y square dm. Then by using this equation called as equation 1 and this is called as equation number 2. Okay, so by using equation 1 and 2, if we put integration x square dm iy and plus integration y square dm is ix. Okay, so we get iz is equal to ix plus iy or iy plus ix. कसं येईल, कारण ऍडिशन ही कशी असते कम्युटेटिव्ह, 3 plus 2 करा 2 plus 3 करा, तसं ix plus iy करा किंवा iy plus ix करा. सो इन दिस वे वी प्रूव्ह द थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस. अशा पद्धतीने आपण परपेंडिक्युलर ऍक्सिसचा थेरम प्रूव्ह केलेला आहे. ओके, तर तुम्ही इथं हे दोन इक्वेशन लिहिल्यानंतर इथं लिहू शकता बाय युजिंग पायथागोरस थेरम r square is equal to x square plus y square, therefore iz is equal to integration r square dm, r square च्या ऐवजी इंटिग्रेशन x square plus y square dm. इक्वेशन नंबर 3, कन्सिडर इक्वेशन 3. देन त्याचं कॅल्क्युलेशन करा, हा स्टेप तुम्ही किती वाढवताय तुमच्यावर डिपेंड. देन बाय युजिंग 1 and 2 व्हॅल्यू पुटअप करा. इन दिस वे वी प्रूव्ह द थेरम. व्हेरी इझी थेरम आहे हा, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस. लक्षात ठेवा, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस इज युज्ड फॉर ओनली लॅमिनार बॉडीज. खूप सोपा थेरम आहे. एक्स च डिस्टन्स पॉइंट पी पासून वाय
आणि वाय ऍक्सिसचं डिस्टन्स पॉईंट पी पासून एक्स एवढं कळलं पाहिजे. ओके, आणि झेड ऍक्सिसचं आर घ्या किंवा डायरेक्ट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर घ्या तरी चालतं. ओके, सो दिस इज द थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस. हा थेरम आहे तुमचा परपेंडिक्युलर ऍक्सिसचा. स्टेटमेंट काय? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ लॅमिनार बॉडी अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू लॅमिना is the sum of moment of inertia of two mutually perpendicular axes. They are intercept each other at a point where perpendicular axis cuts the lamina. Okay, or is equal to the sum of moment of inertia of two mutually perpendicular axes in its plane. They are concurrent to each other. Okay, all they three are concurrent axis. Okay, so in this way we prove the theorem. आपण थेरम प्रूव्ह केलेला आहे. याला म्हणतात थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस. परपेंडिक्युलर ऍक्सिसचा हा थेरम. आता या थेरमचे ऍप्लिकेशन्स आहेत. या थेरमचे काय ऍप्लिकेशन? तर थेरमचे ऍप्लिकेशन्स कुठले? तर तुम्ही जे रिंग आणि डिस्क बघितलं, आपण रिंग कन्सिडर केले बरोबर ना. रिंग तुम्हाला माहिती, आता याचे थेरम जे आहेत त्या थेरमसाठी तुम्हाला थेरम ऑफ परपेंडिक्युलर ऍक्सिस पॅरलल, मी जागा शोधते आता. इथं बघूया, इकडे जागा आहे. तर रिंगचं माहितीये तुम्हाला. ओके, तर रिंगचा मधला किती हा एम आर स्क्वेअर. ओके, देन आता तुम्हाला ऍप्लिकेशन्स करायचे कसले? पॅरलल आणि परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम वापरायचे आहेत. हा तुम्हाला माहितीये रिंगचा. आता मी जर विचारलं रिंग साठीच काढा मोमेंट ऑफ इनर्शिया, पण ऍक्सिस मी वेगळा दिला, हा ऍक्सिस दिला, तर कुठलं थेरम यूज करायला लागेल बोला? रिंग साठी हा माहिती आहे तुम्हाला. दिस ऍक्सिस इज कॉल्ड ॲज पासिंग थ्री पॉइंट सी. सेंटर मधून जातो, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आय सी. हा टेंजंट आहे म्हणून हा टी पॉइंट कन्सिडर करा, आणि याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आय टी. ओके, सो कुठलं थेरम वापरावं लागेल? दोन थेरम तुम्हाला माहिती आहेत. पॅरलल ऍक्सिस थेरम माहिती आहे, परपेंडिक्युलर ऍक्सिस. व्हेरी गुड. पॅरलल ऍक्सिस थेरम आपण यूज करू शकतो. ओके, आता रिंगची रेडियस किती आहे? आर, आणि रिंगचं मास किती आहे? एम. म्हणजे इथं पण किती असणार आहे? रेडियस आर, आणि रिंगचं मास किती आहे? एम. सो बाय युजिंग थेरम ऑफ पॅरलल ऍक्सिस, आपला पॅरलल ऍक्सिसचा थेरम काय? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए ऑब्जेक्ट और रिजिड बॉडी अबाउट एनी ऍक्सिस is equal to sum of moment of inertia axis passing through center of mass and the product of mass and square of distance between two parallel axis. आता इथं बघा, इथं काय काय आय ओ म्हणजे कोण आहे? तर आय टी, बरोबर ना. कुठला पण एनी ऍक्सिस आहे सेंटर सोडून, तो आय टी. ओके, देन एम एम एस आहे, आणि एच किती आहे? तर आर. एच किती आहे? आर. देन आय सी ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे, आय सी किती आहे? आय सी एम आर स्क्वेअर. तर आपण इथं थेरमचं ऍप्लिकेशन करतोय. सो हा यूज केला डाटा, तर तुम्हाला ह्या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुटअप करा. आय ओ म्हणजे कोण? आय टी. देन आय सी किती आहे? एम आर स्क्वेअर प्लस एम ऍज इट इज, मास ऍज इट इजच आहे. देन एच इज इक्वल टू आर आहे, म्हणजे आर स्क्वेअर. सो वी गेट 2 एम आर स्क्वेअर. So moment of inertia of a ring about an axis tangent, about an axis tangent आणि perpendicular to plane. tangent तर आहेच आहे रिंगला, पण कसं आहे? परपेंडिक्युलर टू प्लेन आहे. तर तुम्ही कुठलं थेरम वापरलं? पॅरलल ऍक्सिस. ओके, तर ही रिंग आहे. रिंगचा कुठला घेतला ऍक्सिस आपण? टँजंट. टँजंट आणि कसा? परपेंडिक्युलर. ओके, दुसरा ऍक्सिस कसा घेता येईल? टँजंट इन द प्लेन, असा पण घेता येईल. कळतंय ना. आपण आता घेतलाय टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेन. ओके, व्हेरी गुड, सगळ्यांना येतंय. देन 2 एम आर स्क्वेअर आलं. आता बघा पुढचं घ्या. एक माहितीये तुम्हाला, मी ऍक्सिस बदलते फक्त. ऍक्सिस बदलल्यावर काय येते बघूया आपण. आपण थेरम यूज करतोय वेगवेगळे. बघा आता, एक मी घेतलं रिंगच आहे, हा माहितीये तुम्हाला. तर दुसरा घेतला हा ऍक्सिस. या ऍक्सिसला काय म्हणायचं? ऍक्सिस ऑफ रोटेशन. हा ऍक्सिस आहे, सांगा. सेंटर मधून जातो, सर्कम्फरन्सच्या 2 पॉइंटला टच करतो, याला काय म्हणतात? सर्कलच्या सेंटर मधून जाणाऱ्या आणि सर्कलच्या 2 पॉइंटला टच करणाऱ्या लाईनला काय म्हणतात? बघा, सेंटर मधून जात आहे आणि 2 पॉइंटला टच करत आहे,
आता परपेंडिक्युलर नाही, आता काय आहे? अरे याला डायमीटर म्हणतात. काय म्हणतात याला? डायमीटर. व्हेरी गुड, व्हेरी गुड. ओके रणवरे. तर डायमीटर आहे हा, सेंटर मधून जातोय आणि 2 पॉइंटला टच करतोय. हा रिंगचा डायमीटर आहे. कोण आहे हा? डायमीटर. ओके. तसंच मी अजून एक डायमीटर घेऊ शकते. याचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया येणार आहे आयडी, हा जर घेतला डायमीटर तर त्याचा पण किती येणार आहे? आयडीच येणार आहे. कळतंय? दुसरा पण मी घेतला ऍक्सिस. ओके व्हेरी गुड, सगळ्यांना कळलंय. आणि हा तुम्हाला माहितीये, हा सी मधून जाणारा हा ऍक्सिस तुम्हाला माहितीये, म्हणजे हा काय झाला? त्या रिंगला परपेंडिक्युलर. हा जो ऍक्सिस आहे हा आता थोडक्यात आपल्यासाठी सी पॉइंट मधून जातोय आणि परपेंडिक्युलर, आणि हे दोन कसे आहेत? इन द प्लेन आहे. ओके. कुठलं थिअरम वापरता येईल? ही डायग्राम अशी झाली आता आपली. याला वाय म्हणा, याला एक्स म्हणा आणि याला झेड म्हणा. हा परपेंडिक्युलर आहे आणि हे दोन रिंग मध्ये. बोला कुठलं थिअरम वापरता येईल? परपेंडिक्युलर. गुड, व्हेरी गुड. सो दॅट इज आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. ओके. नाऊ आता बघा, आय एक्स आणि आय वाय कोण आहेत? आय झेड कोण आहे? तर आय सी. आय झेड कोण आहे? आय सी. ओके. आणि आय एक्स इज इक्वल टू आय वाय इज इक्वल टू आय डी. दोघे डायमीटर आहेत. एक्स पण डायमीटर आहे आणि वाय पण डायमीटर आहे ऍक्सिस. ओके. तर हे दोघं डायमीटर आहेत. तर या इक्वेशन मध्ये व्हॅल्यू पुटअप करा. आय झेडच्या ऐवजी तुम्हाला काय टाकता येईल? आय सी. ओके. तो तुम्हाला माहितीये. देन आय एक्स आय वाय कोण आहे? आय डी, म्हणून मी टाकलं आय डी प्लस आय डी. किती आलं? 2 आय डी. ते किती आलं? 2 आय डी. आणि आपल्याला आय डीच पाहिजे, म्हणजे आय डी इज इक्वल टू काय येईल? आय सी डिवाइड बाय 2. आय डी इज इक्वल टू आय सी डिवाइड बाय 2. आणि तुम्हाला आय सी माहितीये. आय सी किती आहे? आय सी किती आहे आपला? आय सी एम आर स्क्वेअर. व्हेरी गुड. सो दॅट इज इक्वल टू एम आर स्क्वेअर बाय 2. एम आर स्क्वेअर बाय 2 म्हणजे डायमीटर कुठला पण घ्या तुम्ही, एक्स घ्या वाय घ्या, कुठला पण डायमीटर घेतला तरी त्याचा मोमेंट ऑफ एनर्जी किती येतो? एम आर स्क्वेअर बाय 2. ओके. एम आर स्क्वेअर बाय 2 रिंग साठी आपण काढतोय. व्हेरी गुड. बऱ्याच मुलांना येते. व्हेरी गुड. तांबोडी. व्हेरी गुड. सो दॅट इज आय डी इज इक्वल टू किती आलं? एम आर स्क्वेअर बाय 2. कशावरून काढलं आपण? परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम यूज केला. ओके. तो पहिला तुम्हाला माहित होता, रिंगला सेंटर मधून जातोय आणि परपेंडिक्युलर आहे रिंगला, आणि हे दोघं कसे आहेत? इन द प्लेन आहेत. सो आय डी इन द प्लेन अँड दिस इज पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन, म्हणून आपल्याला हा थिअरम वापरता आला. आय झेड इज इक्वल टू आय सी घेतलं, आय एक्स आय वाय दोघंही कोण आहेत? आय डी, म्हणून 2 आय डी आलं. 2 आय डी इज इक्वल टू आय सी. याचा अर्थ आय डी इज इक्वल टू आय सी बाय 2. आणि आय सी किती आहे? एम आर स्क्वेअर, म्हणून आपलं आय डी मिळालं एम आर स्क्वेअर बाय 2. व्हेरी गुड. देन आता बघा, याच्यावरूनच मी तुम्हाला दुसरं सांगते. तुम्हाला हा माहिती, आता हा डायमीटरचा माहिती आहे तुम्हाला किती आहे? याला आय डी म्हणूया. आय डी तुम्हाला माहिती आहे. आय डी किती आहे? एम आर स्क्वेअर बाय 2. आता दुसरा ऍक्सिस मी देते तुम्हाला. हा टँजंटच आहे पण परपेंडिक्युलर नाही. टँजंटच आहे पण इन द प्लेन आहे. टँजंट आहे, इन द प्लेन आहे. बघा ह्याच्यासाठी तुम्हाला हा वरचा वापरावा लागेल. हा आपल्याला माहितीये डॉटेड ने टाकला मी. आय डी तुम्हाला माहितीये. हा टँजंट आहे. ओके. तर याला टी डॅश नाव देते मी. टी डॅश. एक टँजंट होता आपला, तो कसा होता? परपेंडिक्युलर. हा टँजंट आहे, इन द प्लेन आहे, म्हणून याला टी म्हटलं तर याला टी डॅश म्हटलं मी. ओके. सो याचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया येईल आय टी डॅश. ओके. तर आय टी डॅश काढायचा आहे. मग हा एक ऍक्सिस माहितीये तुम्हाला, हा एक ऍक्सिस. हे दोघंही ऍक्सिस आता कसे दिसत आहेत? कसे दिसत आहेत? कुठलं थिअरम वापरायचं? व्हेरी गुड लावण. व्हेरी गुड. पॅरलल ऍक्सिस थिअरम वापरायचं. रणवरे. व्हेरी गुड. सो पॅरलल ऍक्सिस थिअरम वापरा. ओके. तो पॅरलल ऍक्सिस थिअरम काय आपलं? आयओ इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. आता इथं बघा, आयओ च्या ऐवजी कोण आहे? आय टी डॅश. बरोबर. हा काढायचा आहे आपल्याला. आय सी च्या ऐवजी कोण आहे? आय डी, माहित असलेला आय डी प्लस मास ऑफ रिंग सेम आहे, आणि एच म्हणजे या दोघांमधलं डिस्टन्स. सांगा किती आहे? टँजंट पॉइंट आणि सेंटर मधून जाणारी लाईन यांच्यातलं डिस्टन्स किती? रिंग साठी सर्कम्फरन्स वरचा पॉइंट आणि सेंटर यांना जोडणारी लाईन काय म्हणतात? रेडियस. काय ती? रेडियस. म्हणजे हे एच जे आहे ते आलं आर स्क्वेअर. ओके. तुम्हाला आयडी माहिती किती? आपला आयडी टाका व्हॅल्यू एम आर स्क्वेअर बाय 2 प्लस एम आर स्क्वेअर.
ओके, किती येईल हे? 3/2 mr². ओके, सो बाय युजिंग एकच आपल्याला माहित होतं, त्याच्यावरून आपण ऍप्लिकेशन घेतलं थेरम ऑफ पॅरलल आणि परपेंडिक्युलर ऍक्सिसचं, तर तुम्हाला काय मिळालं? तर व्हॅल्यू ऑफ 3 डिफरंट ऍक्सिस. ओके, 3/2. व्हेरी गुड, व्हेरी गुड. क्षीरसागर, धुमाळ, 3/2. राखुंडे, व्हेरी गुड. तांबोळी, खोसे, महाडिक, व्हेरी गुड. मस्कर, 3/2 mr². तर हे आपण काढू शकतो. म्हणजे तुम्हाला एकच माहित होता, कुठला? सेंटरचा. मी तुम्हाला आधी सांगितलं की आपण डिटेल मध्ये स्टडी फक्त कुठला करणार आहे? सेंटरचा. बाकी जे आहेत ते ऍप्लिकेशन वरून आपण काढू शकतो. तर आज आपण रिंगचं काढलं. रिंगचं काय काय घेतलं आपण बघा. रिंगचा तुम्हाला हा माहित होता सेंटरचा, त्याच्यावरून तुम्ही कुठला घेतला? टँजंटचा काढला. त्याच्यावरून तुम्ही अजून कुठला काढला? डायमीटरचा काढला. त्याच्यावरून तुम्ही कुठला काढला? टँजंट. तर 4 प्रकारे मोमेंट ऑफ इनर्शिया तुम्ही काढू शकता. हा तुम्हाला माहिती आहे किती आहे? mr². हा किती आहे? 2 mr². हा डायमीटरचा किती आहे? mr²/2. आणि हा टँजंट आहे पण इन द प्लेन आहे 3/2 mr². असे फॉर्म्युले पार्ट झाले पाहिजेत आता. ओके, तर डायग्राम आले की फॉर्म्युला लगेच आला पाहिजे. हे झालं रिंग साठी. कोणासाठी? रिंग साठी. आता तुम्हाला होमवर्क, तुम्हाला डिस्कचं माहिती आहे, यालाच मी डिस्क केलं. हा डिस्क आहे, कन्सिडर करा. डिस्क आहे हा. ओके, हा तुम्हाला माहिती आहे mr²/2. आता तुम्हाला हे काढायचे, हे तुमच्यासाठी होमवर्क तुम्ही करायचं आता हे. ओके, दिस इज डिस्क, दिस इज डिस्क, दिस इज डिस्क. ओके, तर डिस्कचा कुठला? टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेन. डायमीटर ऑफ डिस्क आणि टँजंट इन द प्लेन डिस्क साठी. तर हे तुम्हाला होमवर्क, हे तुम्ही करायचंय. ओके, आणि पुढच्या लेक्चरला मला सांगा. सो टुडे वी स्टॉप हिअर. थँक्यू. आपण थेरम ऑफ पॅरलल आणि परपेंडिक्युलर ऍक्सिस बघितले दोन्ही, आणि त्याचे ऍप्लिकेशन स्टार्ट केले. ओके, रिमेनिंग बॉडीज ज्या राहिले त्या आपण पुढच्या लेक्चरला बघूया. ओके.